दैनिक गोमंतकने आपल्या रुटीन कामाच्या पलीकडे ज्याच्यातनं वर्तमानपत्र छापणं, माहिती सर्वांपर्यंत पोचवाव्या, प्रबोधनाचं काम करावं, काही महत्त्वाच्या विषयावरती ठळक पुरवण्या काढाव्यात, इतक्यापुरतं सीमित न राहता ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आमच्या शाळेला गेले एक आठवडाभर इकडे येऊन आज हर्मल पंचक्रोशी हायस्कूलमध्ये उन्हाळी शिबिराचं आयोजन केलं. गोमंतकचे सगळेच अधिकारी, पाटील सर, पवार सर, अन्य सगळे बाकीचे अधिकारी आले होते आणि 6वी, 7वी, 8वी ह्या 3 वर्गातल्या मुलांना सकाळपासून विविध विषयांवरती योगा, नृत्य, मग कार्व्हिंग, कटिंग, मग सभाधारिष्ट, कथाकथन अशा विविध विषयांवरती त्यांना उपयुक्त अशा गोष्टींवरती मार्गदर्शन झालं आणि मुलाने छान हा कार्यक्रमात पार्टिसिपेट झाली आणि एक विद्यार्थ्यांच्या जीवनात हा दिवस मला वाटतं त्यांना कायम स्मरणात राहील. अनेक जणांना आपले सुप्त गुणांची जाणीव होईल आणि त्यांच्या जीवनाला पण दिशा मिळण्याकरता याचा उपयोग होईल. गोमंतकच्या या स्तुत्य उपक्रमाबद्दल मी शाळेच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं कृतज्ञता व्यक्त करतो. दैनिक गोमंतकचे भारत पवार आमच्याकडे आले त्यांच्या टीमसह आणि त्यांनी एक संकल्पना मांडली की आपल्या शाळेत हे उन्हाळी शिबिर सुरू करू आणि मलाही ती संकल्पना फार आवडली. त्यांनी आणि आम्ही मिळून म्हणजे दैनिक गोमंतक आणि हर्मल पंचक्रोशी हायस्कूल यांच्या विद्यमाने एक उन्हाळी शिबिर करण्याची तारीख ठरली आणि त्याप्रमाणे गोमंतक आणि आम्ही व्यवस्थित बसून वेगवेगळे जे काही त्या शिबिरामध्ये काय काय गोष्टी अंतर्भाव करायचा हे सगळं ठरवलं आणि जसं आम्ही प्लॅनिंग केलं त्याच्याप्रमाणे एक्झिक्युशन झालं. हे सगळं एक टीमवर्क मी समजते. गोमंतकच्या बाबतीत बोलायचं तर जनरली आपण म्हणतो की वर्तमानपत्र म्हणजे ज्या काही घटना समाजात घडतात त्या निर्भीडपणे मांडणं लोकांपुढे आणि समाज प्रबोधन करणं. तर दैनिक गोमंतक हा ह्याच कामापुरता मर्यादित न राहता आपली काहीतरी सामाजिक बांधिलकी आहे हे ओळखून विविध क्षेत्रात काम करतायत हे बघून खूप बरं वाटलं आणि असंच उन्हाळी शिबिर त्यांनी ठेवावं आणि म्हणजे आमचं असं ठरलेलं की 8 वाजता यायचं आणि मला साशंकता होती की पणजीहून ही लोकं कशी पोचतील. पण जेव्हा त्यांनी सांगितलं 8च्या आधीच 10 मिनटं ती इथे पोचली आणि व्यवस्थित सेटअप केला. मी खरोखरच त्या टीमचं पूर्ण अभिनंदन करते, कौतुक करा असं वाटतं मला. आणि अशी टीम दैनिक गोमंतककडे आहे म्हणूनच हा कार्यक्रम यशस्वी होऊ शकला. आगामी काळात त्यांचे जे असे कार्यक्रम आहेत त्यांना माझ्या शुभेच्छा.